मी तुझ्यासाठी आणि ही दुनिया फक्त आपल्या दोघांसाठी. जय शिवराय भाऊन. आता स्टार्टिंगला जो तुम्ही लव्ह स्टेटसचा डेमो DJ मध्ये पाहिलेला आहे, बऱ्याच दिवसानंतर आपण आज काइनमास्टरमध्ये हा स्टेटस एडिटिंग करायला घेतलेला आहे. काइनमास्टर कदाचित आपल्याला असं म्हणत असेल की तू भावा आम्हाला विसरून गेलेलं आहे, तर तसं काही नाही आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आता आज आपण काइनमास्टरवरती हा स्टेटस एडिटिंग करणार आहे. यासाठी आपण जे मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला हे एडिटिंग अतिशय सोप्या पद्धतीने शिकता येईल. आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे स्टेटस एडिटिंग व्हिडिओ तुम्हाला मराठी भाषेमधून फ्रीमध्ये शिकवलं जातं. आणि काही एडिटिंग रिलेटेड जर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्राम अकाउंटला माझ्या फॉलो करून घेऊ शकता. तिथे तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सर्व सोडवण्याचा अतिशय सोप्या पद्धतीनं आपण प्रयत्न केलेला असतो. तर दोन्ही इंस्टाग्राम आणि टेलिग्रामच्या ID माझी स्क्रीनवर तुम्हाला शो झालेलीच असेल आत्ता, योगेश कोळी वायके या नावानं आहे. सो जास्त टाईम न घेता मी एडिटिंग चालू करतो. तर त्यासाठी तुम्हाला हे काइनमास्टर ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. या काइनमास्टरची लिंक मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा दिलेली आहे. तुम्ही आपले बरेचसेच व्हिडिओ पाहिले तर त्यामधून सुद्धा तुम्हाला ही लिंक मिळून जाईल. यासाठी आता हे काइनमास्टर इन्स्टॉल करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे जे मोठे 3 गोल दिसते त्या सर्वातील मोठा गोल आधी चिन्हाचा जो आहे तिथे टच करून घ्यायचं आहे. तिथे टच केल्यानंतर 1:1 हा रेशो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा रेशो जेव्हा तुम्ही मित्रांनो सिलेक्ट करून घ्याल तेव्हा इथं मीडियावरती क्लिक करून बॅकग्राऊंड्सवरती क्लिक करायचं आणि एक ब्लॅक बॅकग्राऊंड थोडासा ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तो ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड करून घेतल्यानंतर तर स्टार्टिंगला नंतर ॲडिओवरती क्लिक करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला सॉन्ग दिलेलं आहे, जिथे तुमचं सॉन्ग आलं असेल तर ते मी सॉन्ग इथे ॲड करून घेतो. आणि मी इथं एकदा तुम्हाला दाखवतो की स्टार्टिंगला आपली स्टेप नक्की तुम्हाला काय करायची आहे. ठीक आहे, 5.840 पर्यंत आल्यानंतर म्हणजे 5 सेकंदापर्यंत आल्यानंतर तुम्हाला इथं या ब्लॅक बॅकग्राऊंडला राईट साईडला कट करून घ्यायचं. आता हे राईट साईडला कट करून घेतल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं, लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही एक इमोजी बनवलेली आहे आपण ही इथं ॲड करून घ्यायची. इथं थोडीशी साईज वाढवून घ्या आणि एवढी ठेवून द्या. एवढी ठेवून दिल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला आता पुढचे फोटोज ॲड करून घ्यायचे. तर ते फोटोज कसे ॲड करून घ्यायचे ते मी तुम्हाला सांगतो, परंतु त्यासाठी पहिल्यांदा इथं या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती जायचं आणि हे 4.5 जे आहे ते तुम्हाला कमी करून घ्यायचं आहे. याला शेवटपर्यंत म्हणजे साधारणतः शेवटचे 2 डॉट दिसत आहेत ना त्या डॉटपर्यंत जाऊन इथं फिल स्क्रीन करायचं आणि हे डन करून घ्यायचं. हे डन करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं मीडियावरती क्लिक करून मित्रांनो त्याच फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला हे फोटोज दिलेले आहे. त्या फोल्डरमधून असे आहे तुम्हाला फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत. तर ते फोटोज मी सर्व एकदा ॲड करून घेतो, परंतु ते फोटोज कुठपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला समजेल की नेमकं आपल्याला किती फोटो आणि कुठपर्यंत ॲड करून घ्यायचे. स्टार्टिंग मित्रांनो 7:40 पर्यंत तुम्हाला 7:430 पर्यंत तुम्हाला हे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, म्हणजे 7 सेकंदापर्यंत. हे फोटोज ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा त्या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये जायचं आणि आता थोडंसं अजून मोठं इकडं करून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपण आता इकडं सरकून घेऊया, म्हणजे 0.5च्या आसपास आला तरी काही प्रॉब्लेम नाही. खाली फिल स्क्रीन हा ऑप्शन ठेवायचाच आहे आणि हे डन करून पुन्हा इथं मीडियावरती क्लिक करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन अजून 2 फोटो इथे ॲड करून घ्यायचे. तर आता आपण कोणतेही 2 फोटो ॲड करून घेऊया, काय प्रॉब्लेम येत नाही शक्यतो. तर मी एकदा दाखवतो ते. आता हे सर्व फोटोज ॲड करून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस ही मित्रांनो अशी करायची आहे की तुम्हाला एक बॅक यायचं आहे. एक बॅक आल्यानंतर इथं अधिक चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इथं 1:1 हा रेशो घेऊन या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये जाऊन हे वरचं सगळं 0 करून टाकायचं, फिल स्क्रीन करायचं आणि हे मीडियावरती जाऊन त्याच फोल्डरमध्ये जाऊन हे सर्व फोटो जे आहेत ते फोटोज इथे ॲड करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर आता मी ते सर्व फोटोज ॲड करून घेतो आणि तुम्हाला ही फाईल सेव्ह करून घ्यायची आहे.
ठीक आहे. तर थोडंसं वर खाली जर कोणता फोटो झाला असेल वाटत असेल तर तो तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता हे फक्त शेअरवरती क्लिक करून हे मला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर हे मी आता एक्सपोर्ट करून घेतलेलं आहे. पाहू शकता हे एक्सपोर्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बॅक यायचं, आणखी बॅक यायचं आणि आत्ता जे आपण प्रोसेस केलेली आहे त्या प्रोसेसमध्ये येऊन त्याच्या पुढची स्टेप ही अशी करायची मित्रांनो की इथे शेवटला आल्यानंतर मित्रांनो आता जे आपण मीडियावरती क्लिक करून एक्सपोर्ट जे करून घेतलेलं ते एक्सपोर्ट केलेलं ते ॲड करून घ्यायचं आहे. तर हे एक्सपोर्ट केलेलं ॲड करून घेतल्यानंतर क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं, तुमचं नेट ऑन करायचं मित्रांनो आणि इथं गेट मोडवरती जाऊन तुम्हाला एक इफेक्ट आहे तो इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. तो इफेक्ट समर वॅकेशन जो आहे तो इफेक्ट आहे आणि ते 2 नंबरचा हा इफेक्ट जो आहे तो इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. आणि या आपल्या ज्या आत्ता स्लाईड आहेत फोटोच्या त्यावरती क्लिक करून इथं स्पीडवरती जायचं आणि थोडंसं याचं स्पीड कमी करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो नेमकं किती करून घ्यायचं कमी. ओके, एवढंच घ्यायचं आहे म्हणजे 9.491 जास्तीत जास्त. ठीक आहे. तर ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो आता पुढचे शेवटचे जे फोटो आहेत ते फोटो ॲड करण्यासाठी इथं पुन्हा सेटिंगवरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती क्लिक करायचं. मित्रांनो नीट पहा मी काय करतोय आणि ते 1 सेकंदावरती आता घेऊन यायचं आहे. खाली फिल स्क्रीन पुन्हा याचं ठेवून हा डन करून घ्यायचं आहे. आणि आता जोपर्यंत सॉन्ग आहे तोपर्यंत आपले फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. मग काही फोटो रिटर्न तुम्हाला डबलसुद्धा ॲड करून घ्यावे लागतील. आता इथं मी असे नंबर वाईज सर्व फोटो ॲड करून घ्यायला लागलेले आहे. पाहू शकता थोडं कमी पडते लास्टला. तर आता पुन्हा स्टार्टिंगचे 1-2 फोटो ॲड करून घ्यायचे. थोडंसं मागं पुढं झालं तर लास्टला एक फोटो एक्स्ट्रा वाटतोय, काय प्रॉब्लेम नाही, हा आपण डिलीट करून टाकूया. हे सगळे फोटो इथे मित्रांनो ॲड करून घेतल्यानंतर आत्ता आपण जो हा इफेक्ट देऊन घेतलेला त्याच्या पुढच्या फोटोपासून म्हणजे या फोटोपासून तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे. तर इफेक्ट ते आता कसे ॲड करायचे सांगतो. पुन्हा इथं क्लिप ग्राफिक्सवर जायचं, पुन्हा गेट मोडवरती जाऊन नेट ऑन करायचं आणि तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्या इफेक्टचं नाव तुम्हाला मित्रांनो मी सांगतो, मेमोरी लँड जो आहे तो इफेक्ट आहे. तर यामध्ये असा 1 नंबरचा इफेक्ट द्यायचा, पुन्हा त्याच्या पुढच्या फोटोला 2 नंबरचा इफेक्ट द्यायचा. ठीक आहे. तर ते मी तुम्हाला देऊन दाखवतो. आणि हे 3, 4 आणि 5 हे 3 इफेक्ट जे आहेत ते द्यायचे नाहीत आणि डायरेक्टली आता 6 नंबरचा इफेक्ट द्यायचा. तर पाहू शकता मी दाखवतो तुम्हाला. आणि 6 नंबरचा इफेक्ट दिल्यानंतर 7 नंबरचा सुद्धा द्यायचं नाही. आता पुन्हा रिटर्न आता पुन्हा क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आणि पुन्हा तुम्हाला स्टार्टिंगला 1 आणि 2 नंबरचे इफेक्ट देऊन घ्यायचे. आता हे सगळे इफेक्ट देत बसलो तर खूप टाईम होऊन जाईल. त्यासाठी सगळे इफेक्ट देऊन घेतो. व्हिडिओ तोपर्यंत मी पॉज करतो. इथे पाहू शकता मी तुम्ही सगळे इफेक्ट देऊन घेतले. लास्टच्या फोटोला फक्त लास्टच्या फोटोवरती टच करून क्लिप ग्राफिक्सवरती जायचं आणि त्यातल्या 7 नंबरचा इफेक्ट इथं देऊन घ्यायचा आहे फक्त. तर हे सगळे इफेक्ट देऊन घेतल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आणि हे ब्लॅक बॅकग्राऊंड जे आहे त्या ब्लॅक बॅकग्राऊंडवरती जायचं आणि तर हे कात्रीची नाही बघा जो ऑप्शन दिसतो त्याच्यावरती जाऊन समर वॅकेशनमध्ये जाऊन याला 7 नंबरचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट देऊन घ्यायचा. तो इफेक्ट कसा दिसतो मी तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून जाईल की हा इफेक्ट नक्की काय काम करतो. ठीक आहे. तर पाहू शकता हे सगळे इफेक्ट असे ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं, लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं आणि त्या फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये तुमची बॉर्डर असेल. तर ही बॉर्डर इथं आहे, ती बॉर्डर इथे ॲड करून घेतल्यानंतर कथाची नाही बघला टच करून फिल स्क्रीन करून घ्यायचं. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला फक्त स्टार्ट टू एंड पोझिशन देऊन घ्यायची आणि स्टार्ट टू एंड पोझिशन देऊन घेतल्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आणि त्या फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये तुमचं यूट्यूब किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल. तर हा लोगो मी इथे ॲड करून घेतल्यानंतर याला स्टार्ट टू एंड पोझिशन देऊन घेतो पहिला आणि याची साईज लहान करायची, थोडंसं कम्फर्टेबल वाटण्यासाठी इथे टच करायचं आणि याची अजून साईज लहान करा आणि याला तुम्हाला जिथे हवं आहे तिथे तुम्ही ठेवून देऊ शकता. तर याला मला इथे ठेवायचं आहे तर मी इथे याला ठेवून दिलेलं आहे. मध्ये आहे का नाही चेक करण्यासाठी 3 डॉटवरती टच करायचं आणि ते सेंटर हॉरिझॉन्टली या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं. आता फायनली हा स्टेटस तयार झाला असेल मित्रांनो. एकदा मी तुम्हाला प्ले करून दाखवतो म्हणजे समजेल नक्की आपण कशा प्रकारे हा स्टेटस तयार केलेला आहे आणि हा स्टेटस कसा झालेला आहे. पाहू शकता एकदम थोडंसं बीट्स पण हळूहळू होतात आणि बरोबर स्टार्टिंगला ॲड होत आहेत. ठीक आहे. तर अजून सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा सांगतो मी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे स्टेटस एडिटिंग तुम्हाला मराठीमधून शिकवलं जातं. ठीक आहे. तर हा स्टेटस असं तयार झाल्यानंतर फक्त या इथं शेअरची चिन्हावरती टच करायचं आणि जे रेझोल्युशन असेल ते रेझोल्युशन ठेवून ते तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचं. आता नेहमीप्रमाणे भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.